गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, टुडे वी आर गोइंग टू सी द फर्स्ट पोएम ऑफ सिक्स स्टैंडर्ड व्हिच इज मोटिवेबल पोएम. इट मोटिवेट्स अस व्हेनेवर वी ट्राई फॉर समथिंग वी शुड नॉट गिव अप. We have to try and try to get the success in our life. Many times it happens, we fail to do our work properly. Sometimes we get problems, different type of problems. The reason, many types of reasons, the result comes that we fail in something. When we fail in something, we just give it up. Give up means to lose confidence, and stop trying, or lose heart and stop trying. The poem which is given is written by poet Carey. The poet is poet Carey. What does the poet wants to convey? From this poem, don't give up. If we think the example of in our life, many times we try for something, we try and try. For the first time we try, then we fail. For next time we try, then too we fail. On the third time, we close up everything, we give up because we lose our confidence. When we lose our confidence, when we lose our heart, then we give up. We stop doing the action. When we stop doing action, we lose everything in our life. Dear friends, let us start the poem. Don't give up, and let us see what does the poet Carey wants to convey the message. If you have tried and have not owned, never stop for crying. In the first line, the poet says, if you have tried, आपण प्रयत्न केलेला असेल, द पोएट सेज, आपण प्रयत्न केलेला असेल आणि आपल्याला अपयश आलेलं असेल, म्हणजे यश आलेलं नसेल, आपण जिंकलो नसाल, तर नेव्हर स्टॉप फॉर ट्राइंग. रडत बसू नका, कधीच रडू नका. ओन मीन्स टू विन. Own means to win. Win म्हणजे जिंकणे. कवी म्हणतो, जेव्हा तुम्ही प्रयत्न करता, पुरेपूर 100% देता आणि 100% देऊनही तुम्ही अपयशी होता, आणि जेव्हा अपयशी होता तेव्हा मात्र रडत बसू नका. ऑल्स दॅट अ ग्रेट अँड गुड इज डन जस्ट बाय पेशंट ट्राइंग. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी चांगल्या घडत असतात, चांगल्या घडणार आहे, त्या सर्व गोष्टी तुमच्या सतत प्रयत्नाने यशस्वी होतात. खूप छान स्टँजा आहे. पहिल्या पोएम पहिल्या स्टँजामध्ये कवीने खूपच छान असा मॅसेज आपल्याला दिलेला आहे. ही कन्वे द मॅसेज नॉट टू स्टॉप वेन यू फेल. When you fail, if you have tried and have not owned, never stop for crying. जेव्हा तुम्ही प्रयत्न करता
आणि तुम्ही त्यामध्ये अयशस्वी होता तेव्हा मात्र रडत बसू नका, तुमचा प्रयत्न चालू राहू द्या. ऑल दॅट्स अ ग्रेट अँड गुड इज डन, जेवढं महान कार्य आहे, जेवढं चांगलं कार्य आहे, हे सतत प्रयत्नाने. पेशंट, पेशंट मीन्स पेशंट मीन काम, शांत, सतत प्रयत्न. जेव्हा तुम्ही शांतपणे तुमचा प्रयत्न चालू ठेवता तेव्हा मात्र तुम्ही यशस्वी होता, आणि जे चांगले कार्य होत असतात ते सतत प्रयत्नाने होत असतात. द एक्झाम्पल फॉर दिस, यू माइट हॅव सीन द फ्रॉग, यू माइट हॅव सीन द फ्रॉग. वेन the frog tries to jump over the wall or something, when the frog tried to jump many times it gets down, it falls down, but the last it gets success. Frog is the best example of trying and trying. Try but don't cry. प्रयत्न करा करा परंतु रडू नका, असा मेसेज, असा संदेश कवीने या कवितेमध्ये दिलेला आहे. पक्ष्यांचं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर जेव्हा पक्षी लहान लहान पक्षी असतो त्या लहान पक्ष्यांच्या पंखामध्ये जोर नसतो, त्या पंखामध्ये ताकद नसते. जोपर्यंत त्या पंखामध्ये ताकद नसते तो पक्षी उडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तो पुन्हा जमिनीवर पडत असतो. उडतो पुन्हा पडतो, उडतो पडतो, उडतो पडतो, हा प्रयत्न त्याचा सतत चालू असतो. आणि शेवटी एक दिवस जेव्हा त्याच्या पंखामध्ये बळ येतं तेव्हा तो आकाशामध्ये उंच भरारी मारतो आणि तो आकाशामध्ये विहार करत असतो. आपल्या जीवनामध्ये अशीच अवस्था असते. केजी पासून तर 10वीपर्यंतचा जो प्रवास असतो तो वेगवेगळ्या पद्धतीने असतो, आणि त्या प्रवासामध्ये वेगवेगळ्या अडचणी येत असतात. मनुष्य जीवनामध्ये, मानवाच्या जीवनामध्ये येणारे अडचणी, येणारे दुःख, येणारी संकट, या संकटामध्ये खचून न जाता आपल्या हातामध्ये जे आपण कार्य घेतलेलं आहे ते सतत कार्य, सतत प्रयत्नाने जर कार्य करत राहिलं तर त्या कार्यामध्ये यश येत असतं, असं या कवीला या कवितेमधून नमूद करायचं आहे. या कवितेमधून आपल्याला संदेश द्यायचा आहे. पोएम कॅरी द रायटर, द रायटर ऑफ दिस पोएम, पोएम कॅरी. You might have understood the first stanza. If you have tried and have not won, never stop for crying. जेव्हा तुम्ही प्रयत्न केलेला आहे, प्रयत्न करत आहात, आणि जेव्हा तुम्ही जिंकत नाहीत तेव्हा मात्र रडत बसू नका, तुमचा प्रयत्न चालू असू द्या. All that great and good is done by patient trying. जे चांगलं कार्य घडत असतं, जे महान कार्य घडत असतं, ते सततच्या प्रयत्नाने यशस्वी होत असतं, त्यामध्ये यशस्वीता प्रदान होत असते, असं या कवीने या स्टँजामध्ये सांगितलेलं आहे. पहिल्या स्टँजामध्ये रायमिंग वर्ड्स आपल्याला पाहायला मिळतात. रायमिंग वर्ड्स, पहिला रायमिंग वर्ड आहे ओन, पहिला रायमिंग वर्ड आहे ओन, आणि त्याला रायम आहे डन. ओन राइम्स विथ डन, ओन डन. नाउ नेक्स्ट स्टँजा. दो यंग बर्ड्स इन फ्लाइंग फॉल, दो यंग बर्ड्स in flying fall still their wings grow stronger. जो पर्यंत पक्ष्यांच्या पिलांमध्ये, पिलांच्या पंखांमध्ये ताकद येत नाही, मजबूत होत नाही, तोपर्यंत ते पिलं उडण्याचा प्रयत्न करत असतात, आणि जेव्हा हा प्रयत्न ते करत असतात तेव्हा मात्र ते पुन्हा जमिनीवर पडत असतात. When you try, many time it happens, many time it happens they fall on the ground but they never give up.
The Kavi gives the example of birds. Birds are the best example of trying hard. They never give up. They never give up. Have you ever seen the bird which is born and it never flew away? Asa kadhi ghadlay ka jeevanamadhye tumhi example pahile ka udaharan pahila ahe ka ki pakshi janmala aala aani to akashat kadhi udalaach nahi. Asa kadhis ghadat nasta. म्हणून कवीने एक एक्झाम्पल दिलेलं आहे. दो यंग बर्ड्स इन फ्लाइंग फॉल, बेबी बर्ड्स फ्लाइंग फॉल, स्टील देअर विंग्स ग्रो स्ट्रॉंगर. जोपर्यंत त्यांचे पंख मजबूत होत नाही तोपर्यंत ते उडण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पुन्हा ते जमिनीवर पडत असतात. अँड द नेक्स्ट टाइम दे कॅन कीप अप अ लिटल लॉंगर. आणि जेव्हा शेवटी त्यांच्या पंखामध्ये बळ येतं तेव्हा मात्र ते आकाशामध्ये उंच भरारी मारतात. सेकंड स्टँडा मध्ये, सेकंड स्टँडाच्या दुसऱ्या ओळीमध्ये आहे रायमिंग वर्ड्स. स्ट्रॉंगर, स्ट्रॉंगर लॉन्गर, स्ट्रॉंगर लॉन्गर, स्ट्रॉंगर लॉन्गर. आय रिपीट द स्टँजाज, बोथ द स्टँजाज, सो दॅट यू विल कम टू नो, सो दॅट यू विल कम टू नो द मीनिंग ऑफ द पोयम ॲज वेल ॲज यू विल कम टू नो द रायमिंग वर्ड्स इन द फर्स्ट अँड सेकंड स्टँजा. If you have tried and have not owed, never stop for crying. All that's a great and good is done just by patient trying. Just by patient trying. Two young birds in flying fall. Jari lahan pakshi udtana khali padtat, zaminivar padtat. Still their wings grow longer. त्यांच्या पंखामध्ये मजबूती येऊपर्यंत जरी पक्षी जमिनीवर पडत असतील, उडण्याचा प्रयत्न करत असतील आणि जमिनीवर पडत असतील, अँड द नेक्स्ट टाइम दे कॅन कीप अप अ लिटल लॉंगर, डेफिनेटली 100% एक दिवस ते उंच आकाशामध्ये भरारी मारतात. या पहिल्या आणि दुसऱ्या स्टँजामध्ये कवीने, आपल्या पहिल्या स्टँजामध्ये कवीने सांगितलेलं आहे, तुमचा प्रयत्न प्रामाणिक असू द्या, तुमचा प्रयत्न चालू राहू द्या. जेव्हा तुम्हाला संकट येतात तेव्हा मात्र तुम्ही हाती घेतलेलं कार्य सोडू नका आणि रडत बसू नका. या पहिल्या स्टँजामधून, या पहिल्या ओळीमधून, पहिल्या पॅरेग्राफमधून आपल्याला कवीने संदेश दिलेला आहे. दुसऱ्या स्टँजामध्ये कवीने एका पक्षाचं उदाहरण दिलेलं आहे, एका पक्षाचं उदाहरण दिलेलं आहे. जरी पक्षी आकाशामध्ये उंच भरारी मारण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु त्याच्या पंखामध्ये प्रबळता नसेल, मजबूतता नसेल, तर तो पक्षी पुन्हा जमिनीवर पडतो आणि पडल्यानंतर पुन्हा त्याचा प्रयत्न चालूच असतो. ज्या दिवशी त्याचे पंख मजबूत होतात त्या दिवशी मात्र तो आकाशामध्ये उंच भरारी मारतो. या दोन्ही स्टँजामध्ये कवीला हे सुचवायचं आहे. अपयश आलं तर अपयशाला घाबरून तुम्ही हाती घेतलेलं कार्य सोडू नका आणि आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करत राहा, असं या दोन स्टँजामध्ये कवीने सुचवलेलं आहे. सो नेक्स्ट स्टँजा, आय विल रीड इट अगेन. दो यंग बर्ड्स इन फ्लाइंग फॉल स्टील देअर विंग्स ग्रो स्ट्रॉंगर अँड द नेक्स्ट टाइम दे कॅन कीप अप अ लिटल लॉन्गर. सो आय होप यू माइट अंडरस्टूड द बोथ द स्टँजाज. प्लीज गो टू माय यूट्यूब चॅनल, देर इज सबस्क्राईब बटन इन रेड, प्रेस द सबस्क्राईब बटन विथ बेल आयकॉन and just like the video so that you can get the new updates with new videos for the next two stanzas. Next video will be prepared for you for the next two stanzas, then the poem will be finished and question answers and all the tasks will be taken on the third period, for the third period. So keep it in mind, don't forget to subscribe the channel.
If you subscribe the channel, you will get all the updates. And if you have any problem, if you don't understand, just comment. Just comment me WhatsApp or YouTube. So thank you. Have a nice day. May God bless you. Be home. Be safe. Thank you. Have a nice day.